नमस्कार मित्रांनो, प्रयाग डिटेकच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचे स्वागत आहे. तर बघा, आपली EMVI RTO 2020 नोटिफिकेशन आलेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट होता, नोटिफिकेशन येते का नाही येते, पण बघा शेवटी जे आहे नोटिफिकेशन आलेली आहे आणि जवळपास 240 पदांसाठी भरती निघालेली आहे आणि 15 मार्च 2020 ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तर त्यासंबंधी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लायसन्सची गरज आहे की नाही. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा कॉमन क्वेश्चन आहे की लायसन्स लागणार आहे की नाही, मुख्य परीक्षेला कोणते लायसन्स लागतील, पूर्व परीक्षेच्या फॉर्म भरण्यावेळी आपल्याला लायसन्स लागणार आहे की नाही लागणार आहे. तर बघा, नोटिफिकेशनमध्ये पूर्व परीक्षेविषयी कुठलंही काहीही उल्लेख केलेला नाही की पूर्व परीक्षेसाठी तुम्हाला हे जोडावं लागेल, ते जोडावं लागेल, डिग्री असली पाहिजे, नसली पाहिजे. तर बघा, जे आहे डिग्री आहे का नाही आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आत्ता लायसन्स विषयी खूप साऱ्या मुलांच्या मनात गोंधळ आहे, तो आपण क्लिअर करूया सर्वात आधी. तर बघा, त्यांनी असं म्हटलं आहे की मुख्य परीक्षेचा अर्ज भरण्यापूर्वी जे विद्यार्थी प्री क्रॅक होतील, लक्षात ठेवा, जे विद्यार्थी प्रीची परीक्षा क्रॅक होतील, जेव्हा ते मुख्य परीक्षेचा फॉर्म भरतील, त्यावेळी तुमच्याकडे 3 गोष्टी असणं आवश्यक आहे. 3 गोष्टी कोणकोणत्या? एक आहे गिअर असलेली मोटर, त्याचे गिअर असलेली बाईक. दुसरा आहे लाईट ड्युटी व्हेकलचं लायसन आणि हेवी ड्युटी व्हेकलचं लायसन. मग याच्यामध्ये जे लाईट ड्युटी व्हेकल लायसन्स आणि गिअरवाला आहे, गिअरवाली बाईक आहे, तर ते कंपल्सरी आहे. आणि जर तुमच्याकडे हेवी ड्युटी नसेल तरी चालणार आहे, हेवी ड्युटी नसेल तरी चालणार आहे, त्याच्यासाठी त्यांनी 2 वर्षाचा कालावधी दिलेला आहे. आणि या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जे आहे तर ते लायसन्स काढायचं आहे. जे विद्यार्थी या 2 वर्षाच्या कालावधीत हे लायसन्स काढू शकणार नाही जडचं, म्हणजे हेवी ड्युटीचं, तर त्यांना सेवेतून बाद केलं जाणार आहे. ठीक आहे, आणि तुमचं लायसन्स हे रिन्यू असलं पाहिजे, लक्षात ठेवा. खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडे 2-व्हीलरचं लायसन्स आहे, पण ते बघून घ्या ते एक्सपायर झालेलं आहे का नाही झालेलं आहे. ठीक आहे, तर व्यवस्थितपणे तुमच्याजवळ असलेले कागदपत्र लायसन्स जपून ठेवा. आत्ताच लाईट ड्युटी व्हेकलच्या लायसन्सला जे आहे तर अप्लाय करून ठेवा, मार्च पर्यंत तुमचं लायसन्स येऊन जाणार आहे. ठीक आहे, आणि ज्यांचं लाईट ड्युटी निघालेलं आहे त्यांनी हेवी ड्युटीसाठी आत्ताच प्रयत्न करा. असं म्हणतात प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, म्हणून आत्ताच प्रिव्हेन्शन घेऊन घ्या, कारण की आयोग कधी कोणता बदल करेल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून ज्या विद्यार्थ्यांकडे लायसन्स नाही त्यांनी घाबरू नका, ते अप्लाय करू शकतात, आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनी पुढचं जे लायसन्स आहे तर ते काढून ठेवायचं. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.